संध्याकाळचे वाजले 6:30 आणि आम्ही फिरतोय डोंगरदऱ्यामध्ये। आम्ही तोडतोय आता फांदभाजी। ह्या बागाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे अनेक याच्यावर ही फांदभाजी आलेली आहे। आणि दुसरं म्हणजे ह्या बागामध्ये हरणांचे अगदी कळपाने हरणं आहेत। दुसरं म्हणजे मोरांच्या टोळ्या आहेत। आणि दुसरं एक वैशिष्ट्य प्राणी म्हणजे तुम्हाला खोकड नावाचा प्राणी ह्याच भागात दिसल। इथं रानमांजरही आहे, पण मी त्या भागाचं नाव मात्र काही कारणास्तव सांगू शकत नाही। धन्यवाद।